बाजीप्रभूंनी छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडाकडे पाठवले. छत्रपती शिवाजी महाराजांचं मन होत नव्हतं की बाजीप्रभूला एकटं सोडून जावं, परंतु बाजीप्रभूंनी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं की माझ्यासारखा एक मेला तरी चालेल, परंतु तुम्हाला माझ्यासारखा 10 बाजीप्रभू भेटतील. परंतु तुमचं जिवंत राहणं स्वराज्यासाठी फार महत्त्वाचं आहे. माझ्यासारखा 1,00,000 मेले तरी चालतील, परंतु 1,00,000चा पोशिंदा जाता कामा नाही, असं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं आणि बळजबरीने छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडाकडे पाठवलं. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगड ते विशाळगड या प्रवासाला निघाले. नंतर मावळ्यांनी दगड जमा केलेले होते. खिंडीवर लगेच पहिले तुकडीने काय केला, मारा केला. मावळ्यांनी ठरल्याप्रमाणे शत्रूच्या डोक्यावर अगदी अचूक दगड फेकली आणि त्यांना काय केलं, खाली पाडलं. पहिली तुकडी त्यांची तिथंच भरली, लगेच दुसरी तुकडी तिथं खिंडीवर चढायला लागली आणि हर हर महादेव अशी गर्जना करत बाजीप्रभूंनी आपल्या मावळ्यांना स्फुरण चढावं म्हणून त्यांनी त्यांना वेगवेगळ्या सूचना देऊ लागले आणि म्हणाले, शाबाश माझ्या पठ्ठ्यांनो, फेका आणखी दगड, ठेचा गनिमांना, होऊ द्या, जोराचा मारा, शाबाश, तुमची दुसऱ्या तुकडीचा सुद्धा निकाल लागला. तिकडे छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाकडे अगदी वाऱ्याच्या वेगाने जात होते. तिथं पायथ्याशी पोहोचल्यानंतर तिथं सुद्धा शत्रूंनी काय केलेलं होतं, त्यांचा बंदोबस्त लावलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी निवडक मावळ्यांना घेऊन त्या शत्रूवर हल्ला चढवला आणि ते विशाळगडाकडे वर जायला निघाले. इकडे तिसरी तुकडी खिंडीवर चढायला तयार होती. मसऊद फार चिडला होता. त्यांनी आता प्रत्यक्ष बाजीप्रभूवर काय केला, हल्ला चढवला. चारही बाजूंनी बाजीप्रभूला त्यांनी काय केलं, घेरलं आणि बाजीप्रभूवर काय केलं, त्यांनी वार केले. बाजीप्रभू अक्षरशः धारातीर्थी झाला. तो रक्तबंभाळ झाला, तो खाली पडला. परंतु त्याला माहित होतं, आपण खाली पडलो तर मावळे सुद्धा काय होतील, मागे सरतील. म्हणून तो पुन्हा दोघा हातामध्ये समशिरी घेऊन उभा राहिला आणि तो शत्रूवर हल्ला करू लागला आणि मावळ्यांना सुद्धा म्हणाला की अरे मारा यांना, पुन्हा यांना चिरडा, पुन्हा यांची डोकी फोडा. आणि सर्व मावळे काय करू लागले, एकजुटीने लढायला लागले आणि त्यांनी शत्रूचा निकाल लावला. शत्रू पळायला लागले. बाजीप्रभू धारातीर्थी होऊन जमिनीवर पडलेले होते. तेवढ्यातच तोफांचा आवाज कडाडला. तोफांचा आवाज ऐकताच धारातीर्थी कोसळलेल्या बाजीप्रभूच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलं आणि त्यांनी म्हटलं की मी माझी चाकरी बजावली, मी आता अगदी निवांतपणे काय करू शकतो, मरू शकतो. स्वामी भक्त बाजीप्रभूने आपला प्राण सोडला. ही वार्ता छत्रपती शिवाजी महाराजांना गडावर कळली तेव्हा त्यांना मोठे दुःख झाले आणि ते म्हणाले की बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धरातीर्थी पडले, त्यांनी आपले स्वतःचे प्राण अर्पण केले, ते स्वराज्यासाठी अमर झाले आणि बांदलाच्या लोकांनी युद्धाची शर्थ केली. बाजीप्रभू सारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. त्या स्वामीनिष्ठांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली. पावनखिंड या नावानेच इतिहासात ती घोडखिंड आता ओळखली जाते. धन्य ते वीर आणि धन्य धन्य ते बाजीप्रभू. अशा प्रकारे बाजीप्रभूंनी आपल्या युद्धाची शर्त केली आणि खिंड लढवली. त्यांनी खिंड लढवल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचू शकले आणि पुढे स्वराज्याचं एक पाऊल वाढू शकलं. अर्थातच अशा या सर्व स्वामी भक्तांना आणि या सर्व वीरांना मानाचा मुजरा.